गुड मॉर्निंग मंडळीनो, कोकण सोपवून या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर यावा नाश्ता करू, कांदा भजी आणि भाकरी. तर आता मी निघालो मासे धरूक. चला तर पुढे व्हिडिओ बघूया. धरूक तर मासे धरूक आम्ही आता खय जातलो. तर आम्ही जातलो आता हो कुणकेश्वरच्या आकडे मीठ मुंबरीच्या पुलावर आम्ही चाललो. तर तुम्ही बघू शकतास कसलं एकदम निसर्ग भारी. आणि गाडीवर असून आम्ही 5 जण जातलो. एका गाडीवर असून येतात 3 जण दुसऱ्या मार्गान आणि आम्ही 2 जण ह्यानी जातो. तर तुम्ही बघू शकतास कसलो निसर्ग आतो कातवन असून आता आम्ही पुढे येलेले असो. तर मी मोबाईल ह्याच्यावरती काय बोलत होतंय त्याका आवाज येऊचो नाही, कारण कसा वारो लय असल्यामुळे आवाज येई नाही होतो. तर ऐकलास ना, लय जोरजोरात वाऱ्याचा आवाज येत होतो, त्यामुळे मी काय बोलत होतो तर ऐकाक येत नव्हता, म्हणून मी आता व्हॉइस मेसेज टाकतोय. तर आता आम्ही पोचलो कुणकेश्वर मंदिराच्या जवळ असून. तर तुम्ही बघू शकतास कातवन असून आता आम्ही बाहेर पडलो आणि ह्यो असा कुणकेश्वरचो रोड. समोर तुमका बघू शकतास कुणकेश्वरचं मंदिर असा, श्री क्षेत्र कुणकेश्वर. ह्या बघा एक नंबर भारी वाटता. कसा वाटतं आता बघा, एकदम भारी. तर आता हेसून आम्ही जाणार असो पुढे सुरूच्या वनात. सुरूच्या वनासून मग ब्रिजवरनं डायरेक्ट मासे धरूच्या स्पॉटवरती. तर तुम्ही ह्यो स्पॉट बघू शकतास. तर भरपूर लोक ह्या स्पॉटला इले असतले. ह्यो कुणकेश्वरचा आपलो समुद्र असा, मंदिराच्या खालच्या साईडला जो असा तो. आणि ह्यो असा जो सुरूच्या वनाकडे जो रस्तो जाता तो असा एक नंबर वाटता. बघू शकतास तुम्ही. माप लोकांकडे इले असतले व्हिडिओ बघणाऱ्यामध्ये भरपूर जण असतले जे लोक इकडे इले असतले ह्या स्पॉटला. तर जे लोक ह्या स्पॉटला इले नाहीत त्याने नक्की यावा. एक नंबर स्पॉट असा. बघू शकतास कसलो स्पॉट तो. समुद्र एक नंबर हा, भारी दिसता बघा. तर लवकरात लवकर यावा. कुणकेश्वर कातवन एक नंबर. हे बघा, ही सुरूचे वन आहात. या सुरूच्या वनातून रोड गेलेलो असा. तर चला तर आता जाऊया आता डायरेक्ट आपण आपल्या स्पॉटवर. बघू शकतास तुम्ही भरपूर झाडं तोडली गेली आहेत. हयली सुरूच्या वनातली पण झाडं भरपूर तोडली गेली आहेत. आता हे तुम्ही पवनचक्के बघा कसले आहेत, ते भारी दिसतात. एक नंबर समुद्र किनारपट्टी. आणि तर आमचं स्पॉट जवळ इल्लो असा ह्या ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या खालसून जाऊचा असा. चला तर डायरेक्ट आपण स्पॉटवर भेटू. तर मंडळी आम्ही निघालो होतो 2:30 वाजता. आता हे पॉईंटवर पोचून आमका 5:30 वाजले. म्हणजे 2-2.5 तास होऊन गेले. सुकती तर आता लागली आहे, बघू शकता तुम्ही. सुकती आता चालू झाली मासे इल्यापासून. आता वाईट जरा सुकला, मासे गावाक लागले आहेत. तुमका दाखवतोय किती गावले आहेत ते. हिंबार लय होता, लगेच काळा पाडाक झाला. दाखवते मासे तुमका. एवढी कावंद्रा गावली आहेत. इकडे बघा लाईनीत बसले मासे मार चालू हा वरच्या बाजून. हे बघा असावा एक छंद. अरे माझ्या तरी पुढे करताना मंडळीनं आजची मेहनत एवढी आहे. अजून एक वाटो होतो एवढं, तो मित्र घेऊन गेलो. ते काही शूटिंग करून गावली नाही. मोठा ताट भरून अजून होते, अजून 10 होती. बघू शकतास तुम्ही ही सगळी मेहनत आमची दुपारपासूनची. चला तर व्हिडिओ आता हेच संपवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत.